फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात संसारिका फूड चॅनल आणि आज आपण इडलीच्या पिठापासून मस्त चमचमीत चटपटीत अशी रेसिपी बघतोय। बऱ्याचदा आपण इडली करतो आणि इडलीचं पीठ उरतं आणि नंतर मग इडली खाऊ वाटत नाही, आपल्याला इडली नको असते। म्हणून अगदी 2 चमचे तेलामध्ये किंवा तुपामध्ये ही रेसिपी तुम्ही बनवू शकता। खूपच झटपट होणारी आहे, तुम्ही ही टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता। नक्की घरी ट्राय करून बघा। तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे इडलीचं पीठ। इडलीचं पीठ कसं तयार करायचे याचे बरेच व्हिडिओ आपण चॅनलवर अपलोड केले आहे, तुम्ही बघू शकता। आणि त्यानंतर आपल्याला एक फोडणी तयार करायची आहे। तर एका कढल्यामध्ये मी अर्धा चमचा तेल गरम करून घेतला आहे। तुम्ही तुपाचा वापर सुद्धा इथे करू शकता किंवा बटरचा वापर सुद्धा इथे करू शकता। आणि तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची। तेल गरम झालं की तुम्ही गॅस बंद करून आणि मग फोडणी केली तरी चालणार आहे। तर त्यामध्ये आपण थोडीशी गावरान मोहरी घालूया। त्यानंतर हलकेशी जिरे घालायचे आहे, कारण आपण वाटणामध्ये सुद्धा जिरे वापरले, म्हणून अगदी थोडीशी जिरे घालायचे आहे। त्यानंतर अगदी थोडासा हिंग, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, त्यानंतर 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि अगदी थोडीशी जिरे, अशा पद्धतीचं हे आपण वाटण तयार करून घेतलं होतं। आणि हे वाटण आपण यामध्ये मस्त असं खमंग परतून घ्यायचं आहे। आपली चमचमीत अशी ही फोडणी तयार होईल, तुम्ही बघू शकता। ही आपण आता बाजूला ठेवणार आहोत आणि त्यानंतर दुसऱ्या तयारीला लागूया। तर इथे मी एक वाटीभर इडलीचं पीठ घेतलं आहे आणि त्यासाठी आपल्याला 1 ते 1.5 चमचा टोमॅटो केचप टाकून घ्यायचा आहे। तुम्ही टोमॅटो सॉस सुद्धा इथे वापरू शकता। त्यानंतर एक साहित्य आपण यामध्ये ॲड करूया। तर सुरुवातीला आपण शिमला मिरची घालूया। 1 शिमला मिरची इथे मी बारीक कापून घेतली अशा पद्धतीने। तुम्ही इथे वेगवेगळ्या भाज्या सुद्धा ॲड करू शकता। त्यानंतर 1 बारीक कापून घेतलेला कांदा आणि थोडीशी कोबी, भरपूर अशी गावरान कोथिंबीर घालायची आहे। त्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे आणि आपण बनवलेलं जे वाटण होतं, फोडणी होती, ती फोडणी यावर घालून घ्यायची। या फोडणीमुळे या पदार्थाला खूपच छान चव येते, म्हणून नक्की घरी ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल। टिफिनमध्ये देण्यासाठी तर उत्तम असा पर्याय आहे। आणि त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे। आपण इडलीच्या पिठामध्ये सुद्धा मीठ घातलं होतं, म्हणून मीठ घालताना थोडंसं कमी घालायचे, कारण आपण इथे भाज्या वापरल्या आहे आणि भाज्यांना मीठ लागणार आहे। त्यानंतर यामध्ये आपल्याला साखर घालायची, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। इथे आपण 3च भाज्यांचा वापर केला आहे, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेगवेगळ्या भाज्या सुद्धा इथे वापरू शकता, जसं की मटार आहे, बीट आहे, गाजर आहे, पालक सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता। त्याने सुद्धा हा पदार्थ अजूनच पौष्टिक होईल। तर व्यवस्थित हे असं मिक्स करून घ्यायचं आहे। यामध्ये तुम्ही मुलांचं आवडतं चीज सुद्धा घालू शकता, कारण चीज हे मुलांना जॅम आवडतं आणि चीजमुळे मस्त पौष्टिक सुद्धा होईल, हा पदार्थ अजून छान होईल। व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचे अशा पद्धतीने। मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी चिमूटभर सोडा घालायचा आहे, जेणेकरून आपण जो पदार्थ तयार करणार आहोत तो छान जाळीदार तयार होईल। आणि तुम्ही बघू शकता, पिठापेक्षा आपल्याला यामध्ये भाज्याच जास्त दिसत आहे, म्हणजे भाज्या सुद्धा मुलांच्या पोटात जातील आणि अतिशय पौष्टिक असा हा पदार्थ तयार होईल। हा तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, खूपच टेस्टी आणि थंड झाल्यानंतर सुद्धा छान लागतो। तर अगदी चिमूटभर यामध्ये आपण सोडा घातला आहे। सोडा घातल्यानंतर व्यवस्थित हे मिक्स करून घ्या। तर आपलं बॅटर तयार आहे आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं बॅटर आपलं झालं आहे। त्यानंतर इथे मी सँडविच मेकर घेतला आहे आणि त्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे। तुम्ही इथे बटरसुद्धा वापरू शकता किंवा तेलाचा वापरसुद्धा करू शकता। तर सुरुवातीला आपण अगदी थोडं बटर यामध्ये घालायचे किंवा तूप वापरू शकता। तर एक हेल्दी ऑप्शन म्हणून मी इथे गाईचं तूप घेतलं आहे आणि त्यानंतर त्यावर आपण आता बॅटर सोडून घेऊया। जेवढं साच्यामध्ये बॅटर बसणार आहे तेवढं बॅटर यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने व्यवस्थित ते पसरवून घ्यायचं आहे। छान कोपऱ्यांमध्ये सुद्धा मिश्रण आपल्याला अशा पद्धतीने टाकून घ्यायचं, जेणेकरून आपलं जो पदार्थ तयार होणार आहे तो छान सँडविच सारखा तयार होईल आणि दिसायला सुद्धा सुंदर दिसेल। म्हणून कोपऱ्यांमध्ये जर मिश्रण गेलं नसेल तर चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने ते भरून घ्यायचं आहे। तर दुसऱ्या बाजूने आता आपल्याला तूप किंवा तेल सोडायची गरज नाही, कारण आपण जेव्हा हे उलटं करू तर जे तूप आहे ते एका बाजूने व्यवस्थित लागणार आहे। तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आता आपण हे दुसऱ्या बाजूने सुद्धा खमंग असं भाजून घेऊया। तुम्ही इलेक्ट्रिक सँडविच मेकरचा सुद्धा वापर करू शकता।
अर्ध कच्चं भाजून झाल्यानंतर अशा पद्धतीने गोल गोल फिरवत राहायचं आहे, कारण कधी कधी आज ही एकाच बाजूला लागते आणि मग एका बाजूला ते जळू शकतं. आणि तुम्ही बघू शकता हे एका बाजूने मस्त सुंदर असं दिसतंय आणि चवीला तर भन्नाट होतं. आता दुसऱ्याही बाजूने तुम्ही बघू शकता हे छान झालं आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण दुसरे सँडविचेससुद्धा तयार करून घ्यायचे आहेत. चवीला अतिशय भन्नाट आणि पौष्टिक असं ऑप्शन आहे मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी. इडलीचं पीठ जर उरलंच किंवा तुम्हाला इडली बनवायची नसेल तर हा पदार्थ तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. हा तुम्ही चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर खाऊ शकता किंवा असाही तुम्ही हा टेस्ट करू शकता, कारण यामध्ये आपण मसाले वापरले आहे आणि चटपटीत असा टोमॅटो सॉससुद्धा वापरला आहे. त्यामुळे हा पदार्थ आहे अतिशय टेस्टी बनतो. नक्की घरी ट्राय करून बघा. थंड झाल्यावर सुद्धा हा छान लागतो, म्हणून टिफिनमध्ये नक्की द्या, मुलांना नक्की आवडेल. तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू.